सबस्क्राईब करा आशाची रसोई आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका। नमस्कार, आशाच्या रसोईमध्ये आपलं स्वागत आहे। आपल्याला टोमॅटो ऑमलेट बनवायचं आहे, तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया। हे बेसन घेतलं आहे 1 वाटी भरून, रवा बारीक रवा 2 चमचे, तेल घेतलेले आहे, 1 कांदा बारीक कापून, 1 टोमॅटो मोठ्या आकाराचं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, हे आले लसणाची पेस्ट घेतले 1 चमचाभर। आपल्याला धना जिरा पावडर लागणार आहे, थोडीशी हळद लागणार आहे, मिरची पावडर आवडीनुसार, थोडासा ओवा म्हणजेच अजवाईन अर्धा चमचा घ्यायचा आहे, मीठ चवीनुसार आणि पाणी लागणार आहे। आपल्याला हे घोळ तयार करून घ्यायचं आहे बेसनचं आणि बाकी साहित्य आहे त्याचं। इथं आपण रवा घेतला आहे, तर रवा नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकता। आलं लसूण पेस्ट, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर थोडीशी आणि मिरची। आता पावडर मसाल्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घ्यायची, धना जिरा पावडर घ्यायचे अर्धा चमचा, मिरची पावडर आवडीनुसार, म्हणजे आपल्याला पाहिजे तर टाकायची, नाही टाकली तरी चालते। आणि हा ओवा घ्यायचा आहे थोडासा, असा हातावर तो असा जरा चोळून घ्यायचा, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे। आता पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा घोळ बनवून घ्यायचा आहे, बॅटर बनवून घ्यायचं आहे। याचं आपण घेऊया तयार करून। टोमॅटो ऑमलेट म्हटल्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो जास्त येतं, आपण हे पीठ तयार करून घेऊया। आता हे बॅटर आपण तयार करून घेतलं आहे, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही, अशा प्रकारे करून घ्यायचं। आणि 1 वाटी बेसनसाठी हे बॅटर आपण तयार केलं, तर हे एवढं आपल्याला 1 ग्लासामधलं पावणा ग्लास पाणी लागले। आता हे आपण 5 ते 10 मिनिटांसाठी झाकून मारून ठेवूया। आता 5 मिनिटं झालेली आहेत, घोळ आपला तयार झाला आहे आमलेटसाठी। इकडं आपण पॅन तापत ठेवलेलं आहे, तेल आपल्याला टाकायचं आहे। थोडंसं तेल टाकून असं पसरवून घ्यायचं तव्यावर। तर आपण चमच्याने पळीने घालूया। आपल्याला केवढा छोटा मोठा पाहिजे आमलेट त्याप्रमाणे, आणि पळीने असं पसरवायचं। आपण 5 मिनिटं ठेवल्यामुळं काय माहिती आहे, रवा चांगला भिजतो। रवा नसेल तर मग तांदळाचं पीठ टाकलं तरी छान होतं, खुसखुशीत। जरा पातळच करायचं असं। आता आपल्याला कढईने तेल सोडायचं आहे, गॅस मध्यम ठेवायचं आहे, आपल्या आवडीनुसार कमी जास्त। 2 ते 3 मिनिटं आपण ठेवूया मध्यम आचेवरती। आता 2 ते 3 मिनिटं झालेले, वरून थोडंसं तेल सोडूया आपण, अगदी थोडंसं। आणि आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे, मस्त छान असं दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घेऊया। मंद आचेवरती 5-1 मिनिटं लागतात दोन्ही बाजूनी चांगलं भाजायला, आपण भाजून घेऊया। मस्त छान कलर आलाय, दोन्ही बाजूने आपण मस्त भाजून घेतले खरपूस। बघा आपलं टोमॅटो ऑमलेट तयार आहे, काढून घेऊया। आणि हे पीठ आपण ज्या वेळेला टाकलं त्यावेळेला थोडंसं घट्ट होतं, तर मी थोडंसं पाणी टाकलं आणि थोडं
पातळ केले. 1-2 चमचे पाणी टाकलं. हे दुसरं पण आपल्याला असंच घालून घ्यायचं. हे आपण सगळे तयार करून घेऊया. हे पण आपण दोन्ही बाजूनी चांगलं छान शेकून घेतलं. मस्त कलर आलाय. आता आपलं हे टोमॅटो ऑमलेट तयार आहे खाण्यासाठी. आपण गॅस बंद करून घेऊया आणि काढून घेऊया. किती सुंदर दिसते बघा आणि कमी साहित्यात आणि एकदम छान लागतं चवीला. हे सॉस बरोबर खायला मस्त लागतं. टोमॅटो सॉस बरोबर खा तुम्ही, एकदम छान लागतं गरम गरम. तर नक्की तुम्ही हा माझा व्हिडिओ बघा आणि असंच टोमॅटो ऑमलेट घरी तयार करा. धन्यवाद.